सारखा मार्गक्रमण करावा आणि जो जो कुणी या मार्गाने श्रीमंत धनी देण्याचा प्रयत्न करेल त्या श्रीमंत धनिकाच्या देहावर चाल करावी. त्याच्या जवळ असताना सर्व धन द्रव्याची लूटमार करावी. दिवसा रवल्या संपूर्ण या गावात फेर फटका मारावा आणि मध्यरात्रीची संधी श्रीमंत माणसाच्या घरावर दरोडा घालावा. घटनाजन्य परिस्थितीचा विचार करून या सांप्रत्य जगात ज्याच्याजवळ धन नाही त्याला या जगात मान नाही आणि म्हणूनच बळंगा भिकाऱ्याच्या अवस्थेत वागणारा मी हो. पण जिकडे तिकडे निंदा नालस्ती होऊ लागली. अपमानाचे शिंतोडे माझ्या देहावर प्रत्येक श्रीमंत मारू लागले आणि म्हणूनच अमापशात्रेचं धन प्राप्त करण्यासाठी मी दरोडेखोरांच्या कटकात निरुक्त झालो. त्या दिवसापासून दरोडा हल्ल्याकरिता सिद्ध होतोय. पण आज अपयश या अपयश. पण हा माणसाचा येण्या जाण्याचा मार्ग आहे. खात्रीनं इथंच कुठंतरी दबा देऊन बसलं पाहिजे. कुणी ना कुणीतरी या मार्गाला येईल. एखाद्या श्रीमंताचा यावर मला दरोडा घालता येईल. हेच मुळे गाडी भरली लुगडी कलम रेशमी लुगडी ओ चांगली चांगली लुगडी वेगवेगळ्या हा बोल ए बोल बाबा तू काय बोल बोल ना कोण आहेस तू? मला तू ओळखत नाहीस? ए काशीराम कोतवाल म्हणतात तो मी. हा काशीराम कोतवाल. आपण ही पहा माझ्याकडे किती लुगडी आहेत. माझी ओळखी करून घ्यायची असेल तर आहे. कोण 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 तू काय त्याने आतापर्यंत या गावात ऐदावष्ट निर्माण केलं. काय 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 ज्याच्या भीतीमुळे प्रत्येकाच्या अंतकरणाला भीतीला कशी काय आहे तुझ्याजवळ? माझ्याजवळ तुझ्याजवळ असणारा सर्व धन तुला हवाय हे इथं उतरवून माझ्याजवळ काहीही मिळणार नाही तुला. तर जातो माझ्या स्वभावाची कल्पना नसेल तुझा तर माझ्या मताला सावध झाला. तुझा या ठिकाणी खून हे पाहिल्यासाठी डोका फोडीन चांगला एवढी हिंमत एवढी
आता एक तुम्हाला आणखी वस्तू मोफत आहे. हा चांगला मुलगी आहे. अहो या हो या अहो या चांगलं हो माल चांगला आणलाय एकदम नवीन माल आहे. चला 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 या लवकर या कोणी येत नाही. हो या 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 झाला तुझा सत्यानाश, तुझा वाटाळा. धावा धावा मेलो अरे चांदा तुझा नाव अमावस्याचं धनस आहे. मेलो अपेक्षा तुझा मी मार्ग अडवला. मेलो पण नादाना अरे ही साखर घेऊन कशाला फिरतोय. आग लागो तुझ्या तोंडाला. अरे तुझ्या जवळ पुष्कळ शास्त्राचा धनले म्हणून तुझ्यावर दरोडा घातला. पण ही तुझी साखर, ही साखर घेऊन फिरतोयस. मला तुझा सत्याला धावा आता माझ्या साईबाबांना तरी माझी काय आली म्हणजे अहो बाबा बाबा माझे बाबा माझे बाबा धावा माझे बाबा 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 माझे बाबा माझे बाबा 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 हा बाबा बाबा तुमचा मायेचा स्पर्श माझ्या मस्तकाला होता क्षणी माझ्या अनंत वेदना नियुक्त झालेलं माझं मस्तक एकदम थंडगार वेदना नाहीशा झाल्या हो बाबा तेव्हा तो पुन्हा तुमच्या मायेचा स्पर्श करण्यासाठी मी पाहतो तर कुठे माझे बाबा माझ्या वेदना दूर करून अंतर्धान पावले. धन्य धन्य झाले माझे बाबा धन्य झालो मी. वा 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 माझे बाबा बाबा अखंड तुमचं भजन पूजन करून तुमच्या मुखातील शब्दाप्रमाणे मी आतापर्यंत वागलो. सारा दुर्गुणांना दूर केला आणि शेवटी मी आता सन्मार्गाला लागलो. आता दादा बाबा अखंड माझ्या जीवनभर तुमची सावली अशी माझ्या पाठीची असू द्या बाबा बाबा. ही साखर माझ्या बाबांनी दुसऱ्या प्रकारात त्या हरामखोराने ही साखर करून दिलेली आहे. साई बाबा साई बाबा साई बाबा. अरे तिकडे पाहावा तिकडे फकिरड्या साई बाबाच्या नावाचा जय जयकार होतोय का. अरे आणि कशासाठी हा जय जयकार चालविला तुम्ही सांगू शकाल. साई बाबा की जय साई बाबा की जय असं म्हणून तुम्ही ज्याला देव म्हणून पूजता. अरे ग्रामस्थ हो सांगू शकाल. अरे मला सांगू शकाल. अरे याचा माता कोण याची माता कोण याचा पिता कोण सांगू शकाल. नाही कुणाहीकडे हे उत्तर नाही. आणि असं असताना प्रत्येक जण म्हणतोय साई बाबा की जय साई बाबा की जय. अरे ठेवून द्या साई बाबा. जनतेच्या डोळ्यात धूळ या शिर्डी वासियांच्या डोळ्यात धूळ फेकून छोटे मोठे जादूचे प्रयोग करून अति छोटे मोठे जादूचे प्रयोग करू या गोर गरीब जनतेच्या मनावर राज्य करू पाहणारा फकीरडा. अरे देव बनू देव बनू पहा.
देव बनून हा या गावाला छळणार, या गावाला पिटणार. असं होता का मी गणेश दत्तात्रय सहस्रबुद्धे हे कदापि होऊ देणार नाही. ठीक आहे, यापुढे याला नेस्तानाबूत करण्यासाठी या गणेश दत्तात्रय सहस्रबुद्ध्यालाच काहीतरी केलं पाहिजे. पण काय होईल? ठीक, आता आलं माझ्या ध्यानी. मला या कामामध्ये मला माझी जीवा भावाची, माझ्यावर जीवापाड प्रेम करणारी माझी मैना या कार्यामध्ये मला माझी मैना मदत करणार आहे. मग बरेच दिवस मैनेकडे गेलोही नाही, मैनेला भेटलोही नाही. संधी फार नामी आहे, मग वेळ तोडून काय उपयोग आहे. या क्षणी असाच मैनेकडे जातो, मैनेला जातो आणि मैनेला सांगतो, मैने, हा तुझा जास्त गडू तुझ्या भेटीसाठी आलाय. मग चला तर यावेळी मैनेकडे जाण्याची इच्छा आहे. माय बापा, तुझ्या दर्शनाची आस होती रे बाबा, पण नाही, चालवत नाही. अगदी थकून भागून गेलोय. पांडुरंगा, तुझं दर्शन मला कसं रे घडेल. प्रत्येक एकादशीला तुझ्या दर्शनासाठी मी येत होतो, पण माझं दुर्दैव, या कुष्ठरोगानं मी पीडित झाल्यामुळं तुझ्या नवहीनाची शक्ती नाही रे. पण माझ्या शक्ती नाही. देवा, हे विठ्ठला, माय बापा, मी कोणता अपराध केला होता म्हणून माझी अशी अवस्था तू केली आहे. यापेक्षा मला तू तुझ्या जवळ का नेलं नाही. या पामराचे हाल करू नको. तुझ्या पाया पडतो, मला मरण दे ने तुझ्या चरणाजवळ. मला नाही जगायचं. या अशा अवस्थेत जगण्यापेक्षा मरण फार बरं. पांडुरंगा, घे तुझ्या अवलाद मला घे, ही तुझ्या चरणी माझी प्रार्थना. नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वता जाऊ पाये. नको देवराया अंत आता पाहू, प्राण सर्वता जाऊ पाये. हरिते पडत जागे धरियले, हरिते पडत जागे धरियले. तेन माझे जिने कैसे देवा. नको देवराया अंत आता पाहू, प्राण सर्वता
त्या पांडुरंगाच्या दर्शनाला मला कुणीतरी घेऊन चला. तुमच्या पाया पडतो माझी अगेची इच्छा माझी पूर्ण करा. माझे प्राण कंठाशी दाटते. कोण आहेस रे तू? आणि या इथे माझ्या मार्गामध्ये असा आडवा का आलास? पांडुरंगाच्या भेटीला जातो. अरे तुझ्या देहाचे निरीक्षण केले असता तुझ्या अंगावर उठलेले असंख्य व्रण, मला हा कुष्ठरोग झालाय. मला कुसोबा म्हणतात. विठ्ठल भक्त कुसोबा तो मी. पण आता माझ्यात त्राण नाही. आज एकादशी पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघालो होतो, पण माझ्याच्यानं चालवत नाही. माझे प्राण कंठाशी आहे. आपल्या पाया पडतो. मला त्या पांडुरंगाच्या दर्शनाला घेऊन चल. तुला पांडुरंगाच्या दर्शनाला घेऊन जाऊ? अरे कसा रे अमंगल माणूस आहेस तू? अरे तुला जर पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपुरात घेऊन गेलो, अरे तर तुझी ही महामारी तिथे फैलावे. नाही, देव सर्वांना सारखं आहे. वाईटाला बऱ्याला देव सर्वांना सारखं आहे. माझ्या पांडुरंगाला माझ्यापासून कोणताही त्रास नाही व्हायचा. तो पांडुरंग मला काहीतरी देईल या इच्छेने दिला. तुझ्या पांडुरंगाला त्रास व्हायचा नाही. अरे पण तिथल्या लोकांना त्रास होणार याचं काय? नाही, मी कुणालाही त्रास देणार नाही. पांडुरंगाचं दर्शन घेईन आणि मी खबरदार केला होता, दुरून बोलायला सांगितलं होता. या गरीबाचा छळ करू नका. छळ करू नका. मला तुमच्या बरोबर घेऊन चला. अरे तू पांडुरंगाच्या दर्शनाला जाऊ त्या पांडुरंगाचा छळ करणार? नाही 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 करणार. मी पांडुरंगाच्या दर्शनाला जाणार. मी अरे मी एवढ्या दिवसानंतर मी माझ्या महिन्याकडे म्हटलं होतं महिन्याकडे जाऊन महिन्याशी 4 प्रेमाच्या गोष्टी करी. तू आडवा आला. पांडुरंग उत्तम पांडुरंग विठ्ठला माय बापा नको रे नको. आता हे जीवन नको. हे आपलं काय केलं हो? काय केलं? आता मुख्य मला अरे तुला खबरदार केलं होतं. पुनश्च पांडुरंगाचं नाव घेऊ नकोस. पांडुरंग माझा आहे. हे गणेश दत्तात्रय सहस्र बुद्ध्याचा पांडुरंग आहे. खबरदार माझ्या विठ्ठलाचं नाव घेशील तर. आपण जाऊ शकता. मला नेणारा कुणी नाही. मी या ठिकाणी डोका आटून त्या पांडुरंगाच्या चरणाचा नाव विठ्ठल निघाला. मी तर पांडुरंगाचा कशाला माझा छळ चालवलायस? तुझे दर्शन मला नाही का व्हायचं? मला दर्शन तुझं व्हायला हवं. आणि दर्शन झालं नसेल तर हा कुटुंबा कांटा केल्याशिवाय राहणार नाही.
माझ्या लाडक्या भक्ता जरा माग वळून पाह रे. तुझ्या माग कोण उभा आहे? तुझा पांडुरंग. माय बापा तुझा पांडुरंग.